नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या YouTube चॅनल मध्ये तुमचे स्वागत आहे। विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओ मध्ये इयत्ता चौथी शिव छत्रपतींचा इतिहास परिसर अभ्यास भाग 2 या विषयातील पाठ्यक्रमांक 18 लोककल्याणकारी स्वराज्याचे व्यवस्थापन या पाठावरील स्वाध्याय पाहणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका। चला तर मग या पाठावरील स्वाध्यायाला सुरुवात करूया। प्रश्न क्रमांक 1 सांगा पाहू, स्वतंत्र अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली? उत्तर आहे आदिलशाही, पोर्तुगीज, मोगल, जंजिऱ्याचा सिद्धी या सत्ता मराठी मुल्कावर वारंवार हल्ले करीत, गावांची लूटमार करीत असत। या अन्यायी सत्तांशी शिवरायांनी दीर्घकाळ लढा दिला, त्यामुळेच स्वतंत्र अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली। स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची कधीही तीव्रता जाणवली नाही? उत्तर आहे दुष्काळाच्या वर्षी शिवराय सरकारी कोठारातून रयतेला मोफत धान्य वाटत असत, धरणे, कालवे, बंधारे यांची कामे काढून लोकांना रोजगार देत असत। रोजगार मिळाल्यामुळे स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची तीव्रता कधीही जाणवली नाही। शिवरायांनी मल्लम्मा देसाई हिला दिलेला किताब? उत्तर आहे कर्नाटकातील बेलेवाडी येथील आपल्या गढीच्या रक्षणासाठी मल्लम्मा देसाई हिने मराठी सैनिकांशी मोठा लढा दिला। तिच्या पराक्रमाची बातमी शिवरायांना समजली, तेव्हा त्यांनी तिला आपली बहीण मानून तिची गढी व गावे तिला सन्मानपूर्वक परत केली। सावित्री हा किताब देऊन तिचा त्यांनी सन्मान केला। प्रश्न क्रमांक 2 रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा व तक्ता पूर्ण करा। प्रधानाचे नाव पद काम, मोरो त्रिंबक पिंगळे प्रधान, राज्यकारभार चालवणे रामचंद्र निळखंठ मुजुमदार अमात्य, स्वराज्याचा जमाखर्च पाहणे हंबीरराव मोहिते सेनापती, सैन्याचे नेतृत्व करणे मोरेश्वर पंडितराव धर्माची कामे पाहणे। निराजी रावजी न्यायाधीश, न्यायदान करणे अण्णाजी दत्तो सचिव, सरकारी आज्ञापत्रे पाठवणे दत्ताजी त्रिंबक वाकनीस मंत्री, पत्रव्यवहार सांभाळणे रामचंद्र त्रिंबक डबीर सुमंत, परराज्याशी संबंध ठेवणे। प्रश्न क्रमांक 3 चर्चा करा, पर्यावरणातील विविध घटकांचा नाश होणार नाही याची दक्षता शिवरायांनी कशा प्रकारे घेतलेली दिसून येते? तुम्ही पर्यावरण रक्षणासाठी काय काय करू शकाल? उत्तर आहे पर्यावरणातील जंगले, पाणी यांची विशेष काळजी घेण्याचे आदेश शिवरायांनी दिले होते। राज्यातील जंगले लोकांकडून नष्ट होणार नाहीत याकडे ते अधिक लक्ष देत, नौका बांधणीसाठी सागवानाचीच झाडे तोडावीत, आंबे फणसाची झाडे तोडू नयेत, पाणी जपून वापरावे असे आदेश त्यांनी लोकांना दिले होते। अशा रीतीने पर्यावरणातील घटकांचा नाश होणार नाहीत याची दक्षता शिवराय घेत असत। तुम्ही पर्यावरण रक्षणासाठी काय काय करू शकाल? आपण जेथे राहतो तेथील जमीन, वृक्ष, उद्याने, ओढा, नदी, पशुपक्षी इत्यादी घटक मिळून असणारा परिसर म्हणजे आपले पर्यावरण होय। या पर्यावरणाच्या रक्षणासाठी मी पुढील गोष्टी करू शकतो। सार्वजनिक जागी मी कचरा टाकणार नाही व इतरांना कचरा टाकण्यास विरोध करेन। पाणी काटकसरीने वापरेन, प्लास्टिक पिशव्या वापरणार नाही। माझ्या घरासभोवती व शाळेजवळ रोपटी लावून त्यांना पाणी घालेन। पर्यावरण रक्षणासाठी छोटे बोर्ड तयार करून परिसरात लावेन। वाचा व तुमच्या शब्दात माहिती सांगा। जलव्यवस्थापन या विषयाविषयीची माहिती वाचा
व या विषयावर तुमच्या शब्दात माहिती सांगा. उत्तर आहे, जलव्यवस्थापन म्हणजे पाण्याचे योग्य प्रकारे व्यवस्थापन करणे. गावोगावी नदी नाल्यांवर मोठमोठे बंधारे बांधून लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाते. तसेच बंधाऱ्यांना पाट काढून शेतीकामासाठी पाण्याची सोय केली जाते. ज्या ठिकाणी पाण्याची टंचाई आहे अशा ठिकाणी पावसाचे पाणी साठवून ठेवले जाते व ते पाणी उन्हाळ्यामध्ये वापरले जाते. त्यामुळे दुष्काळातही पाण्याची टंचाई जाणवत नाही. पाणी हे जीवन आहे, ते जपून वापरा अशा सूचना दिल्या जातात. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये लोककल्याणकारी स्वराज्याचे व्यवस्थापन या पाठावरील स्वाध्याय सोडवलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि समोरील व्हिडिओ पाहण्यासाठी अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग.